Okay, so hi everyone, welcome to another topic in C Sharp where we are going to understand what is classes, what is objects in C Sharp. So classes and object are one of the pillar in object-oriented programming. Okay, so we need to understand why we need the classes, why we need the objects. That is very much important in C Sharp because without classes and object you cannot even create or work on any C Sharp based projects. Okay. So what is class? So basically a class is a blueprint of an object. Okay, class is the blueprint. What is blueprint? ब्ल्यूप्रिंट कशाला म्हणतो? ब्ल्यूप्रिंट म्हणजे एक स्ट्रक्चर. ओके, एखाद्या ऑब्जेक्टचं स्ट्रक्चर, की त्या ऑब्जेक्टमध्ये कोणत्या कोणत्या प्रॉपर्टीज असतील, कोणत्या कोणत्या मेथड्स असतील, कन्स्ट्रक्टर कसा असेल, डिस्ट्रक्टर कसा असेल. सो जस्ट अन स्ट्रक्चर ऑफ अ क्लास, स्ट्रक्चर ऑफ अ ऑब्जेक्ट, वी कॅन कॉल इट ॲज अ क्लास. ओके, तुम्ही म्हणाल की सर then what is object then? If it is a structure of an object or blueprint of an object, so what is object? So object is nothing but any entity. Okay, any real-time entity we can say. Let's say car is one of the object, table is object, computer is object, laptop, monitor is object, your mobile is one of the object, you as one of the object. ओके, म्हणजे काय? सजीव, निर्जीव ज्या काही गोष्टी असतील, वस्तू, वस्तू म्हणजे ऑब्जेक्ट सिंपल. ओके, बुक, बुक कॅन बी ऑब्जेक्ट, चेअर कॅन बी ऑब्जेक्ट. कोणतीही वस्तू असेल दॅट वी कॅन कन्सिडर ॲज अन ऑब्जेक्ट. ते सजीव असेल किंवा निर्जीव असेल. ओके, ह्युमन इज वन ऑफ द ऑब्जेक्ट, क्लासरूम. ओके, मग यांचं सिमिलर टाईप ऑफ जे ऑब्जेक्ट असतात, त्यांचं स्ट्रक्चर किंवा त्यांची ब्ल्यू प्रिंट किंवा त्यांचं कलेक्शन म्हणजे क्लास. ओके, रिअल टाइम एक्झाम्पल द्यायचं असेल, स्टुडंट इज वन ऑफ द ऑब्जेक्ट. ओके, अँड क्लास ऑफ स्टुडंट इज द क्लास. ओके, एका क्लासमध्ये सिमिलर टाईपचे स्टुडंट बसतात. ओके, लेट्स से वी आर हॅव्हिंग अ क्लास ऑफ BCA. ओके, तुम्ही BCA करताय, BCAच्या फर्स्ट इयरला आहे. मग तुमचा क्लास असेल. त्या क्लासमध्ये काय असतात, की सर्व एकाच क्लासमधले मुलं बसतात, राइट? BCAच्या सेकंड इयरची मुलं तुमच्या वर्गात येऊन बसणार का? नाही बसणार. बिकॉज यू आर अ क्लास ऑफ फर्स्ट इयर. So all type of similar entity will be reside in a same class. जसं की student is a class, but student should be come under BCA first year. Then only it will become a class member. Otherwise not. समजलंय? अजून दुसरं एक्झाम्पल द्यायचं म्हटलं की कार घ्या. ओके, कार हा एक क्लास आहे. पण मी स्पेसिफिक कोणती कार सांगितलं का? तिचं नाव सांगितलं का? तिची प्राइस सांगितलं नाही, तिच्या कंपनीचं नाव सांगितलं नाही, तिचं मी तुम्हाला कलर सांगितला नाही. सो दीज आर दी प्रॉपर्टीज ऑफ अ क्लास. कार कॅन बी, कार म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर एक असं वस्तू येते की जिला 4 चाकं आहेत, ब्रेक आहे, रेस आहे, हँडल आहे, त्याच्यामध्ये आपण बसू शकतो. अशी एक वस्तू येते. ओके, दॅट इज अ ब्लूप्रिंट. ओके, सो दॅट ब्लूप्रिंट इज नथिंग बट द क्लास. आणि ॲक्चुअल कार जर सांगितले मी तुम्हाला की बाबा फॉर एक्झाम्पल क्रेटा. ओके, so Creta is the car developed by Hyundai company, has a white color, four-wheeler and 5 gears. These are the properties of that class. ओके, जर मी तुम्हाला स्पेसिफिक सांगितलं तर काय झालं, त्या कारचं तुम्हाला तो झाला एक ऑब्जेक्ट. बट जस्ट मी जेनेरिक सांगितलं क्लास, सो दॅट जेनेरिक तुम्हाला एंटिटीचं नाव सांगितलं, दॅट कॅन बी अ क्लास. एनी डाऊट? समजले इथपर्यंत? क्लास काय असतो आणि ऑब्जेक्ट काय असतो? दुसरं घ्या चला एक्झाम्पल. बर्ड नाव सांगितलं मी, बर्ड. सो बर्ड इज अ क्लास, बट पॅरट इज अ ऑब्जेक्ट. समजलं आता? पिकॉक इज अ ऑब्जेक्ट. ओके, सो बर्ड ज्यावेळेस मी म्हणेल, बर्ड म्हणजे काय जेनेरिक, एक कोणताही पक्षी. बट मी स्पेसिफिक सांगितलं तुम्हाला मोर. मोर म्हणजे काय? तो आपण त्या ऑब्जेक्टचं नाव सांगितलं. ओके, पिकॉक इज अ ऑब्जेक्ट ऑफ अ बर्ड क्लास. समजलं? सो बर्ड नावाचा क्लास असेल की ज्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी असतील. सो दोज बर्ड्स आर अन ऑब्जेक्ट्स अँड बर्ड इज अ क्लास. हे झालं दुसरं एक्झाम्पल. ओके, असंच तुम्ही आता डिव्हाइस. ओके, डिव्हाइस कॅन बी अ क्लास, बट मोबाईल डिव्हाइस कॅन बी अ ऑब्जेक्ट. ओके, डिव्हाइस इज अ क्लास,
let's say I have iPhone, that can be object. I have Samsung mobile, that can be another object. Okay. So अशा पद्धतीने आपण क्लासिफिकेशन करू शकतो. Still if you have any doubt, you can ask me. You have 2 minutes. No doubt? Okay. So let's take an example. Can you see my Visual Studio screen? Yes. Okay. Now let's say I wanted to create a class. Okay. माझ्याकडे क्लास आहे कार नावाचा. So what I will do, right click, add new item, and then car.cs. ओके. ज्यावेळेस तुम्ही क्लास क्रिएट करत असता C# मध्ये, त्या क्लासचा फाईलचं नाव आणि त्या क्लासचं नाव हे सेम असणं गरजेचं आहे. गरजेचं म्हणजे मॅन्डेटरी कोडिंग स्टँडर्ड आहेत. ओके. सेम नसेल तरी चालतं, बट जस्ट टू फॉलो द कोडिंग स्टँडर्ड्स, मेक इट सिमिलर. क्लास नेम आणि फाईल नेम. Okay. Now car is a class. You can see the signature of a class. Access specifier, class is a keyword, and then class name. While declaring a class, you should have a class name as a capital. Okay, this is your car. Sorry, class. So what I told you, class is a blueprint of an object. So कारची ब्ल्यूप्रिंट आपल्याला बनवायची, स्ट्रक्चर बनवायचं. कार म्हणजे काय काय गोष्टी असू शकतात कारमध्ये. सो कार कॅन हॅव पब्लिक स्ट्रिंग कलर. ही फील्ड आहे. फील्ड म्हणजे काय, की कारच्या प्रॉपर्टीज, कारबद्दल माहिती, फील्ड्स ते आपण या ठिकाणी लिहू शकतो. सो कार कॅन हॅव कलर. ओके. कार कॅन हॅव कंपनी नेम. ओके. अनदर फील्ड. कार कॅन हॅव number of wheels. ओके. 2 व्हीलर, 4 व्हीलर, 3 व्हीलर. देन नंबर ऑफ व्हील्स कशामध्ये येतील मग? स्ट्रिंगमध्ये येणार का? नाही. ते येणार इंटिजरमध्ये. त्याच्यानंतर कार कॅन हॅव number of gear types, gears. ओके. 1 2 3 4 रिव्हर्स. त्याच्यानंतर कार कॅन हॅव अजून काय प्रॉपर्टी असू शकते? प्राइस, किती रुपयाची कार आहे? पब्लिक प्राइस कशामध्ये असू शकते? मग डबलमध्ये असू शकतं ना, 15 रुपये 5 पैसे त्या प्रकारे. ओके. डबल म्हणजे काय? अपूर्णांक संख्या. सो प्राइस. हे झालं कार. हा क्लास आहे कार, ह्या त्याच्या प्रॉपर्टीज. ओके. आणि ही ब्ल्यूप्रिंट आहे. मला सांगा, या क्लासवरून तुम्हाला एखाद्या स्पेसिफिक कारबद्दल माहिती मिळणार आहे का? स्पेसिफिक. जसं की i10 आहे, i20 आहे किंवा ब्रिझा आहे. आता ही स्पेसिफिक झाली. बट ह्या क्लासवरून तुम्हाला कळेल का ही i20 आहे की i10 आहे का ब्रिझा आहे का क्रेटा CX आहे, क्रेटा आहे, अल्कायझर आहे, याच्यावरून कळणार आहे का तुम्हाला? नाही कळणार. बिकॉज दिस इज जस्ट अ ब्ल्यूप्रिंट स्ट्रक्चर. एक क्लास नावाचा ऑब्जेक्ट, कार नावाचा ऑब्जेक्ट जर असेल, तर त्याच्या काय काय फील्ड्स असू शकतात, त्याच्याबद्दल काय काय माहिती असू शकते, दिस इज युअर, you can define that in your class. So this is how you can create a class which can contain the properties or metadata about your car object. Okay, this is just a blueprint. Now you can have some methods. I already told you how to do methods म्हणजे function. Okay, कधी मी मेथड्स म्हणेल, कधी फंक्शन्स म्हणेल, तर कन्फ्यूज होऊ नका. फंक्शन्स इज नथिंग बट द मेथड्स. सो कारचे काही फंक्शन्स असतील, चला फंक्शन कीवर्ड वापरू. पब्लिक, माझ्या कारचं फंक्शन आहे, इट कॅन मूव्ह, ड्राईव्ह. ओके. किंवा मूव्स म्हणूया, ड्राईव्ह नाही. ओके. स्टार्ट मूव्हिंग असं एक फंक्शन आहे. फंक्शन म्हणजे अशी गोष्ट की जे एक्झिक्यूट होत असतं आणि ते एक्झिक्यूट होताना आपल्याला दिसतं किंवा काहीतरी त्या कारबद्दल त्याचे फीचर्स, की ते काय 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 काम करू शकते. फंक्शन मीन्स वर्क असं म्हणू शकता तुम्ही. ओके. कार काय काम करू शकते? कार काय करू शकते? मूव्ह करू शकते. ओके. त्याच्यानंतर
थांबू पण शकते. ओके. स्टॉप मूव्हिंग हे पण एक कारचं फीचर आहे. फंक्शन असू शकतं. अजून काय? अजून काय? ॲक्सेलरेट ब्रेक ॲक्सेलेरेटर म्हटलं की स्टार्ट मूव्हिंग. अच्छा. ओके. ब्रेक म्हणजे स्टॉप मूव्हिंग. अजून काय करू शकते कार? प्ले सॉंग्स आहे ना? गाणे वाजवू शकतो आपण गाडीमध्ये बसून. अजून आपण हॉर्न वाजवू शकतो. काय म्हणतात त्याला? ब्लो हॉर्न ना? ठीक आहे. अजून काय करू शकते कार? जे काही असेल, जे फंक्शनॅलिटी पार्ट असतो कारचा, तो म्हणजे फंक्शन. बघा आपण रिअल टाईम एक्झाम्पल घेऊन हे शिकतोय. म्हणजे तुम्हाला लवकर कळेल. ओके. लवकर तुम्ही फॅमिलिअर होणार की क्लास काय असतो, फंक्शन काय असतं, त्याचे फील्ड्स काय असतं. तर दिस इज रिअल टाईम एंटिटी असं कन्सिडर करा. सो कार म्हणजे काय? ब्लूप्रिंट ऑफ एन ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट कॅन हॅव सम प्रॉपर्टीज. ऑब्जेक्ट कॅन हॅव सम फंक्शन्स. फंक्शन म्हणजे आता कारचं एक्झाम्पल घेतलं म्हणून आपल्याला एवढ्या सगळ्या गोष्टी सापडल्या. कार काय-काय गोष्टी करू शकते. सो दॅट कॅन बी युअर फंक्शन्स. कारबद्दल काय माहिती असू शकते. दॅट कॅन बी युअर मेंबर फील्ड्स. फील्ड्स ऑर प्रॉपर्टी. याला काय म्हणणार तुम्ही? फील्ड्स ऑर प्रॉपर्टीज. ओके. दिस इज युअर फंक्शन्स. हे झालं तुमचा क्लास. ओके. कार कॅन मूव्ह करू शकते, कार कॅन स्टॉप मूव्हिंग, कार कॅन प्ले द सॉंग्स, कार कॅन ब्लो द हॉर्न. अजून काय असतं? काय करू शकते गाडी आपली? लाईट काय? लाईट ब्लो करतो. येस. त्याला काय म्हणू आपण? टर्न ऑन हेड लाईट्स है ना? आपण गाडीचे लाईट्स चालू करू शकतो. ओके. गाडी चालू करू शकतो, गाडी बंद करू शकतो. हे पण बेसिक फंक्शनच आहेत ना? स्टार्ट, स्टॉप, स्टार्ट इंजिन म्हणूया चला सोपं म्हणजे. ओके. हे एक फंक्शन आहे. हे चालू करायचं काम करतं इंजिन. ओके. स्टार्ट, स्टॉप इंजिन हे पण एक आहे फंक्शन. So this is how we can define the class structure by considering all the functions which we can have in a class, all the fields which we can have in a class. Okay, so this is your car class. And मला एक सांगा, ह्या क्लासकडे बघून तुम्हाला कोणत्या कारची आठवण येते का? नाही येणार ना, कारण की we haven't mentioned the specific values to this object, this class. This is just a blueprint. स्ट्रक्चर आहे, साचा आहे. ओके. एक साचा तुमच्याकडे असेल तर तुम्ही मूर्ती बनवू शकता ना, त्या टाईपचं. सो दॅट साचा मीन्स युअर कार क्लास. त्याच्यामधून जे आउटपुट येणार, जी मूर्ती आपण बनवणार, दॅट इज युअर ऑब्जेक्ट. असं सिंपल एक्झाम्पल आहे. सो दिस इज युअर स्ट्रक्चर ऑफ युअर क्लास. नाव लेट मी जस्ट राईट सम फंक्शन्स. कन्सोल डॉट राईट लाईन इंजिन स्टार्टेड. ओके. मी ॲक्च्युअल तुम्हाला बिझनेस लॉजिक लिहित नाहीये. स्टार्ट करण्यासाठी मला काय-काय करावं लागेल बाबा? चावी फिरवावी लागेल, मग इंजिनमध्ये जावं लागेल, बॅटरी शोधावं लागेल, मग त्याच्यापासून इंजिन चालू करावं लागेल. हे हे इंटरनल बिझनेस लॉजिक झालं. मग आपण ते लिहित नाही बसणार. तर आपण फक्त काय करतोय? मेसेज देतोय, की बाबा तुम्ही हे फंक्शन कॉल केलं, चालू करायचा प्रयत्न केला, मी चालू केलं. ओके. इंजिन स्टॉप. ओके. कार मूव्हिंग स्टार्टेड. ओके. कार मूव्हिंग स्टॉप. ओके. कार किंवा प्लेइंग सॉंग्स. ओके. हॉर्न. ओके. सो एवढे सगळे फंक्शन्स आहेत. त्याचे पण आपण लॉजिक पण लिहून टाकलं. ओके. जर कोणी कार स्टार्ट करायचा प्रयत्न केला, कार चालू झाली पाहिजे. कार थांबवायचा प्रयत्न केला, कार थांबली पाहिजे. ओके. थांबली म्हणजे कारचं इंजिन बंद झालं पाहिजे. कार ड्राईव्ह करायचा प्रयत्न केला तर कार मूव्ह झाली पाहिजे. कार थांबवायचा प्रयत्न केला, थांबली पाहिजे. गाणे प्ले करायचा प्रयत्न केला तर गाणे पण प्ले झाले पाहिजे.
हॉर्न वाजवायचा प्रयत्न केला तर हॉर्न पण वाजला पाहिजे आणि हेडलाईट जर चालू करायचा प्रयत्न केला तर हेडलाईट चालू झाले पाहिजे. ओके, हेडलाईट्स. ओके, अशा पद्धतीने. आणि ऑफ पण करू शकता तुम्ही सेम. ओके, सो तुमच्या कारमध्ये एवढे फीचर्स आहेत. सो दीज आर द फीचर्स. Functions is nothing but the features and fields is nothing but the information about your car. Okay, these are the fields or properties which will indicate the information about your car. These are the functions which will indicate the features of a car. Okay, and this car is a just blueprint. We cannot determine the car name, car features with the help of this entity. Okay, now आता let's say मला कारचे ऑब्जेक्ट क्रिएट करायचे. हाऊ आय कॅन क्रिएट द ऑब्जेक्ट ऑफ अ क्लास कार. आता मी मेन फंक्शन मध्ये आहे. समजा मला एक गाडी घ्यायची. मग गाडी घ्यायची तर पहिल्या माझ्या मनात असं ना की मला कोणती गाडी घ्यायची. आता आय वॉन्ट टू गेट बाय द कार. सो अशा पद्धतीने तुम्ही कारचा ऑब्जेक्ट बनवू शकता. बनवला कार स्पेस कार ओबीजे. ओबीजे म्हणजे ऑब्जेक्ट इक्वल टू न्यू कार. ओके, नाव दिस विल जस्ट क्रिएट अ ब्लँक ऑब्जेक्ट. ब्लँक ऑब्जेक्ट का म्हणतोय मी, कारण की त्या ऑब्जेक्टमध्ये काहीही व्हॅल्यू नसेल. ही फक्त एक ब्ल्यूप्रिंट आहे अशा पद्धतीची. मग आता त्या कार ऑब्जेक्टचं नाव काय असलं पाहिजे. नेम ठेवलंच नाही का आपण. महत्वाची प्रॉपर्टी सगळ्यात अगोदर कोण कारचं नाव काय. नेम पब्लिक स्ट्रिंग नेम. तुमच्या कारचं काय नाव आहे. सो आय हॅव अ कार विथ नेम दॅट इज क्रेटा. ओके, ही एक कार आहे आपल्याकडे. माहिती असेल तुम्हाला हिंदाची कार आहे, 20 लाखाला मिळते. ओके, मग त्या कारची कंपनी Hyundai. ओके, कार ऑब्जेक्ट डॉट त्याची प्राइस. प्राइस किती रुपयाची कार आहे. ही आहे 20 लाख रुपयाची. ओके, त्याच्यानंतर कार किती व्हीलर आहे. 4 व्हीलर आहे का 2 व्हीलर आहे. नंबर ऑफ व्हील्स 4. ओके, एक स्टेपने. देन कार डॉट कार ऑब्जेक्ट डॉट नंबर ऑफ गेअर्स. किती गेअर आहे त्या कारमध्ये 5. कळालं झालं. ओके, कार ऑब्जेक्ट डॉट डॉट प्राइस झालं, कंपनी नेम झालं, कलर झाला का नाही, कोणत्या कलरची घ्यायची, हे सगळे प्रश्न पडतात तुम्ही घ्यायला गेले तर. ओके, तर मला घ्यायची व्हाईट कलरची. ओके, नंतर कार ऑब्जेक्ट डॉट अजून काय राहिलं. कंपनी नेम झालं, गिअर झालं, व्हील झालं, प्राइस झालं. बघा आता एवढे सगळे ऑप्शन्स तुम्हाला मिळतात. हे कुठून आले तर ब्ल्यूप्रिंट मधून आले. ही आपण जी ब्ल्यूप्रिंट लिहिते ना त्या क्लासची, याच्यामधून तुम्हाला तिकडे ऑप्शन येतात, सजेशन्स येतात की बाबा तुम्हाला हे पाहिजे का नेम, हे पाहिजे का, हे पाहिजे का, हे फंक्शन कॉल करायचं का असं. ओके, मग मी आता एक कार बाय केली. कोणती कार बाय केली. क्रेटा नावाची. तिची कंपनी आहे Hyundai. तिची प्राइस एवढी आहे. 4 व्हीलर आहे, नंतर 5 गेअर आहेत, व्हाईट कलरची कार आहे. एवढं सगळं आपण पैसे देऊन घेतलं. आता मी त्याचे फीचर्स युटिलाइज करायचा प्रयत्न करतो, वापरायचा प्रयत्न करतो. हाऊ आय कॅन यूज द फीचर्स. फर्स्ट ऑफ ऑल मी कार घेतली. आता मला तिला चालू करावं लागेल पहिले. राईट कन्सोल डॉट राईट लाईन नाही सॉरी कशाला राईट लाईन सरळ. मला आता सगळ्यात पहिले काय करावं लागेल. कार ऑब्जेक्ट डॉट स्टार्ट इंजिन. मी काय करणार. इंजिन चालू केलं. ओके, इंजिन चालू केल्यानंतर मला काय करावं लागेल. स्टार्ट मुव्हिंग. ओके, नंतर स्टार्ट मुव्हिंग झालं, ड्रायव्हिंग झाली. मी काय करणार मग. प्ले साऊंड है ना. मुव्हिंग कार चालवताना मला गाणे पण ऐकायचे. त्याच्यानंतर मला कार माझं डेस्टिनेशन आलं. मी काय म्हणणार.
स्टॉप इंजिन. ओके, कार स्टॉप केली, मग स्टॉप केल्यानंतर सॉरी स्टॉप मुव्हिंग करावं लागेल ना. चालू गाडीत जर तुम्ही इंजिन बंद केलं तर कसं होईल? ओके, पहिले कार थांबवा आणि मग इंजिन स्टॉप करा. हे झालं तुमचे फीचर्स. समजलं? दिस इज माय कार ऑब्जेक्ट. आय हॅव अ कार विथ ऑल दिस प्रॉपर्टीज अँड दिस इज माय फीचर्स ऑफ अ कार. ओके, मग इथं तुम्ही असं म्हणू शकतात कोणती कार चालू झाली. ओके, मी इथं कारचं नाव धिस डॉट नेम. ओके, कारचं नाव इंजिन स्टार्टेड. हे खूप महत्वाचं आहे ना. नाहीतर तुम्ही इंजिन चालू केलं आणि दुसऱ्याच्याच गाडीमध्ये बसले, मग ते दिसलं पाहिजे ना कोणाची गाडी चालली आहे, कोणाची गाडी पळवत आहे. ओके, थांबली कोणाची गाडी आहे, गाणे कोणत्या गाडीत ऐकताय. ओके, हे सगळ्या गोष्टी. म्हणून मी त्याचं नेम टाकून देतो टू आयडेंटिफाय विच कार वी आर करंटली मुव्हिंग, विच कार वी आर करंटली स्टार्टिंग द इंजिन अँड ऑल. ओके, करा रन. दिसतंय क्रेटा. ओके, तर व्यवस्थित फॉर्मॅटिंग करावं लागेल ना. क्रेटा कार इंजिन स्टार्टेड, हे असं फॉर्मॅटिंग करा. इंजिन स्टॉप. ओके, आणि इथे कुठेतरी मी कार असं डुप्लिकेट लिहिलंय, काढून टाका. आता बघा, रन करून बघा काय झालं. एक कार घेतली आपण क्रेटा नावाची. ओके, हे तिथं आउटपुट क्रेटा कार इंजिन स्टार्टेड. इंजिन चालू केलं, इंजिन मुव्हिंग स्टार्टेड, प्लेइंग सॉंग्स, मुव्हिंग स्टॉप, इंजिन स्टॉप, जागेवर आलो. ओके, हे कोणत्या ऑब्जेक्टचं आहे, कोणत्या कारचं आहे, क्रेटा नावाच्या कार. पण असं असू शकतं ना की माझ्याकडे एकाच पार्किंगमध्ये 5-6 कार लावलेल्या आहेत, मी कोणत्या तरी एका गाडीमध्ये बसलो आणि देन डायरेक्ट हे फंक्शन वापरतो. दुसरी कार आहे माझ्याकडे I-20. ओके, ही एक कार आहे ऑब्जेक्ट 2. ऑब्जेक्ट 2चं नाव, ऑब्जेक्ट 2ची कंपनी, ऑब्जेक्ट 2ची प्राइस, नंबर ऑफ व्हील्स, कार, कलर. मग मी म्हणते ऑब्जेक्ट कार 2, ऑब्जेक्ट 2. ओके, आता 2 गाड्या आहेत आपल्याकडे. मग आता दोघं गाड्यांचं काय होणार, सेम क्लास बट 2 डिफरंट पर्पज. I-20 car engine started, I-20 car moving started, I-20 car playing songs, I-20 car moving stop, engine stop. ओके, मग याचं काय झालं, याचं फक्त आपण ऑब्जेक्ट बनवला, त्याच्यासाठी हे फीचर्स वापरलेच नाही. मग ते जर मी इथं टाकलं, फक्त मला आता सेम स्टार्ट इंजिन करायचंय, पण कोणत्या कारचं, पहिल्या कारचं. ओके, मग मी इथं काय करणार, हे बघा आता स्टार्ट इंजिन फंक्शन कॉल केले, बट कॉल करताना कोणता ऑब्जेक्ट वापरलाय मी, कार 1. ओके, याचं नाव मी 1 देतो म्हणजे तुम्हाला अजून लवकर सोपं पडेल. ओके, स्टार्ट इंजिन ऑफ कार 1. कार 1 कोणती आहे, क्रेटा. स्टार्ट इंजिन ऑफ कार 2. कार 2 कोणती आहे, I-20. असं म्हणजे ब्ल्यूप्रिंट एकच असते, ही ब्ल्यूप्रिंट एकच असणार, त्याच्यामध्ये लिहिलेलं लॉजिक पण एकच असणार, बट वी कॅन यूज दिस ब्ल्यूप्रिंट फॉर मल्टिपल पर्पजेस. ओके, सो क्रेटा is one of the car, I-20 is another car. So this car is a type and I-20 is an object of that type. Creta is another object. So one type can have multiple objects. Okay, car can have multiple objects. प्रत्येक कारचा आपल्याकडे एक इन्स्टन्स असतो, याला इन्स्टन्स सुद्धा म्हणतात. ओके, दिस इज अन इन्स्टन्स ऑफ क्रेटा कार, दिस इज अन इन्स्टन्स ऑफ I-20 car. If you call the start engine function with the help of car first instance, then it will only start the Creta car only, not I-20. जर तुम्ही क्रेटा कार मध्ये बसलेले आहेत आणि स्टार्ट इंजिन म्हणतायत, तर I-20 कार चालू होईल का, ऑब्व्हियसली ना, नाही होणार. म्हणून हे फंक्शन स्टार्ट इंजिन फंक्शन याच्यामध्ये पण आहे, स्टार्ट इंजिन फंक्शन याच्यामध्ये पण आहे. बट currently I am sitting in the Creta car and trying to start the engine. It means it will start the engine of a Creta car only, even though function name is same. You can see function name इथं पण सेम आहे, इथं पण सेम आहे. But you are sitting in the Creta car and trying to start the engine, it will start the engine of this car only. If you are sitting in the I-20 car, sitting means if you are using that object here
and then trying to call this function in technical language, it means it will call the function for this car type, which is I-20. बघा आता एक मिनिट हा, स्टॉप इंजिन नंतर या ठिकाणी मी console dot write line असं एक सेपरेट टाकतो, नाही तुम्हाला कळेल. दिसतंय आता बघा, सुरुवातीला आपण एका क्रेटा नावाच्या कारमध्ये गेलो, तिथं इंजिन चालू केलं, तिथं हे फंक्शन कॉल केलं, प्लेइंग सॉंग्स, मुव्हिंग स्टॉप, इंजिन स्टॉप. मग आपल्याला ही कार नाही आवडली, मग आपण दुसऱ्या कारमध्ये बसलो I-20 मध्ये. मग तिथं इंजिन स्टार्ट, मुव्हिंग स्टार्ट, प्लेइंग सॉंग्स, मुव्हिंग स्टॉप, इंजिन स्टॉप. Okay, it means by using the same blueprint, you can still use these methods, same methods, but for a different cars. समजलंय का? Any doubt so far? What is class? What is object? What is function? What is properties and fields? हे 4 गोष्टीचे आन्सर आता तुम्हाला माहिती पडले आहेत का? सर्व झोपले Yes, sir. Yes, sir. आहेत ना? ओके, कळालं मग काय क्लास काय? आजपर्यंत तुम्हाला क्लास, ऑब्जेक्ट, फंक्शन हे नाव खूप ऐकले असतील, बट तुम्ही रिलेट नसेल केलं कधीच की यार C# मध्ये किंवा जावामध्ये क्लास म्हणून काहीतरी असतं, ऑब्जेक्ट मधून काहीतरी असतं. ते काहीतरी म्हणजे खूप वेगळं काही नसतं. ते म्हणजे आपण रिअल लाईफमध्ये त्या गोष्टी नेहमी हँडल करत असतो. असं अज्युम करा ना, एका कार घेण्याच्या शोरूममध्ये गेले, तर तिथे ज्या खूप साऱ्या कार्स लावलेल्या असतात, एका बाजूला एक, एका बाजूला एक. दोज आर नथिंग बट युअर इन्स्टन्स, ऑब्जेक्ट. आणि कार घ्यायला गेलेत, कोणती घ्यायची माहिती नाही, म्हणजे क्लास. फक्त तुम्हाला अशी एक कार पाहिजे की जिला काहीतरी नाव असलं पाहिजे, जिला कोणतातरी एक कलर मारलेला पाहिजे, कोणत्यातरी कंपनीने बनवलेलं पाहिजे, व्हील्स पाहिजे, गेअर्स पाहिजे, प्राइस त्याची काहीतरी ठरली पाहिजे, आणि त्याच्यामध्ये एवढे फीचर्स पाहिजे. ती चालू झाली पाहिजे, बंद झाली पाहिजे, मूव्ह झाली पाहिजे, गाणे वाजले पाहिजे, आणि देन हॉर्न वाजला पाहिजे, लाईट्स ऑन ऑफ झाले पाहिजे. ओके, हे खूप बेसिक फीचर्स आहेत. प्ले सॉंग्स काढून टाकतो, नॉट मॅन्डेटरी. प्रत्येक कारमध्ये असं सांगता नाही येत, जर तुम्ही एखादी जुनी कार घेतली तर. ओके, हे सांगता नाही येत असेलच म्हणून. बट मुव्हिंग इंजिन स्टॉप आणि स्टार्ट तर झालंच पाहिजे. विदाउट दॅट यू कॅनॉट इवन स्टार्ट द कार, यू कॅन नॉट यूज द कार. ओके, हे तर खूप बेसिक फीचर आहे, कॉमन फीचर आहे फॉर ऑल कार्स. त्याच्यानंतर मुव्हिंग कार पळली पाहिजे, थांबली पाहिजे, तिच्यात बसून काय करायचं, त्याच्यामुळे हे पण खूप कॉमन फीचर्स आहेत. त्याच्यात हॉर्न असणं गरजेचं आहे, विदाउट हॉर्न RTO परमिशन देणार नाही, हे पण कॉमन फीचर आहे. त्याच्यानंतर लाईट्स तर असलेच पाहिजे, नाही तर रात्री परत कुठतरी आपण जायचं असेल तर जाता नाही येणार. सो लाईट्स असलेच पाहिजे, आणि ते बंद पण झाले पाहिजे, की जे आता गव्हर्नमेंटने प्रिव्हेंट केले, त्याच्यामुळे ते पण काही कॉमन नाही. लाईट्स ऑन असले पाहिजे, टर्न ऑफ नाही करू शकत आपण हेडलाईट्स. ओके, so these are the common features of a car. These are the common fields of a car. So that's why it is a blueprint. ओके, याच्यापेक्षा अजून फीचर्स पाहिजे असतील, कारमध्ये हे असतात, काय म्हणतात त्याला, सेकंड टॉप, फर्स्ट टॉप, है ना, टॉप मॉडेल, बेसिक मॉडेल, असं काही प्रकार असतात. मग त्याच्यासाठी आपण इनहेरिटन्स बघू. इनहेरिटन्स म्हणजे काय, बेस बेस फीचर कोणत्या क्लासमध्ये ठेवायचे, ॲडिशनल फीचर कोणत्या क्लासमध्ये ठेवायचे, ते इनहेरिटन्समध्ये बघू, रिअल टाईम एक्झाम्पल. ओके, हे आहे कॉमन फीचर्स. कोणत्याही कार घ्यायला गेले, कोणत्याही कंपनीची कार घ्यायला जा, तुम्हाला ह्या फीचर्स पाहिजेलच. याच्याशिवाय तुम्ही कारच नाही म्हणू शकत तिला. अशी कोणती कार आहे की ती पळायला लागली की थांबणारच नाही? प्रत्येक कार थांबे ना, त्याच्यासाठी आपल्याला स्टॉप मुव्हिंग नावाचं फंक्शन लागेल. अशी कोणती कार आहे की ती पळूच नाही शकत? मग काय कामाची कार, है ना? म्हणून हे फंक्शन पण मस्ट आहे, नेसेसरी फंक्शन आहे. इंजिन चालू झालंच पाहिजे, अदरवाईज मग ती कार ड्राईव्ह नाही करू शकत आपण. ओके, चालू झालं तर बंद पण झालं पाहिजे, नाहीतर मग सगळी बॅटरी जाणार. त्याच्यानंतर हॉर्न पाहिजे, हेडलाईट्स चालू झाले पाहिजे. सो खूप खूप म्हणजे खूपच कॉमन फीचर्स आहेत. सो दिस इज युअर ब्ल्यूप्रिंट. ब्ल्यूप्रिंट म्हणजे एक स्ट्रक्चर. कार घ्यायचं आहे तर त्याच्यात एवढ्या गोष्टी पाहिजे. आता कोणती कार घ्यायचं आहे ते म्हणजे ऑब्जेक्ट. ओके, प्ले सॉंग्स नाही बाबा, क्रेटा 6 मध्ये सॉंग्स नाही प्ले करू शकत, Hyundaiमध्ये पण नाही करू शकत. त्याच्यामुळे आपण ते काढून टाकू. ॲटलिस्ट ते इंजिन चालू झालं पाहिजे आणि कार मूव्ह झाली पाहिजे, बस. एवढंच आपले एक्सपेक्टेशन. मग I-20 is one of the object, Creta is another object, okay, I-10 is another object, Brezza is another object. अजून Kia आहे, Kia Sonet, Seltos, है ना? हे कारचे प्रकार, ते म्हणजे ऑब्जेक्ट. आणि
कार म्हणजे हे फंक्शन बघितलं ना तुम्ही, एका कारमध्ये एवढ्या गोष्टी आपण एक्सपेक्ट करतो. दिस इज युअर ब्ल्यू प्रिंट, दिस कॅन बी युअर क्लास. क्लास म्हणजे ब्ल्यू प्रिंट, ऑब्जेक्ट म्हणजे एंटिटी. आता स्टील जर तुम्हाला काही डाऊट असेल ना, तर परत लेक्चर बघा. आय डोंट थिंक की हे तेवढं अवघड आहे. ओके, काही प्रश्न असेल तर विचारा, आपण मग पुढे मूव्ह ऑन करू. हॅलो सर. येस भाग्येश. हा सर, आपण इथं कॉल कसं काय दिलाय सर? कार डॉट सी एस फाईलला प्रोग्राम डॉट सी एस मध्ये कॉल कसं काय दिलाय सर? कार डॉट सी एस ला प्रोग्राम डॉट सी एस मध्ये कॉल कसं दिलाय? ओके, बघा आता कार नावाचा हा जो क्लास आहे ना, कुठं आहे? सॅम्पल ॲप नावाच्या प्रोजेक्टमध्ये. सॅम्पल ॲप इज वन ऑफ आवर प्रोजेक्ट विच कंटेन्स टू क्लासेस, प्रोग्राम डॉट सी एस, कार डॉट सी एस. ओके, प्रोग्राम डॉट सी एस हा आपला एंट्री पॉईंट क्लास आहे की ज्याच्यामध्ये मेन नावाची मेथड आहे. आता ह्या मेन नावाच्या मेथडमधून आय कॅन क्रिएट अन ऑब्जेक्ट ऑफ एनी क्लास विच इज अ पार्ट ऑफ अवर करंट प्रोग्राम. आता करंट प्रोजेक्टचं पार्ट कोण आहे? कार आहे. मग आपण काय करू शकतो? त्या कारचा ऑब्जेक्ट बनवू शकतो. ओके, विदाउट क्रिएटिंग एन ऑब्जेक्ट यू कॅनॉट कॉल एनी फंक्शन, यू कॅनॉट ॲक्सेस एनी फील्ड ऑफ अ क्लास. तुम्हाला ऑब्जेक्ट बनवावाच लागतो. ओके, सो दिस इज युअर कार ऑब्जेक्ट, दीज आर दी फील्ड्स. आणि मग त्या ऑब्जेक्टला धरून आपण डॉट करायचं आणि फंक्शन कॉल करायचं, डॉट करायचं दुसरं फंक्शन कॉल करायचं, डॉट करायचं तिसरं फंक्शन. सो दिस फंक्शन विल बिहेव फॉर अ करंट इन्स्टन्स. ओके, याच्यामध्ये जे काही लॉजिक आहे ते एक्झिक्यूट होणार ते ह्या ऑब्जेक्टसाठी, याच्यासाठी नाही. तुम्हाला एक्झाम्पल दिलं ना मी, की इफ यू आर कॉलिंग द स्टार्ट इंजिन फंक्शन बाय युझिंग द क्रेटा कार ऑब्जेक्ट, देन इट विल स्टार्ट द इंजिन फॉर क्रेटा, नॉट फॉर I-20. तशा पद्धतीने. ओके, आणि जर Okay. प्रश्न असा असेल की हाऊ वी कॅन क्रिएट द ऑब्जेक्ट, दिस इज हाऊ वी कॅन क्रिएट द ऑब्जेक्ट, दिस इज हाऊ वी कॅन सेट द फील्ड्स, दिस इज हाऊ वी कॅन कॉल द फंक्शन्स. ओके, दिस इज सेपरेट. Another object, another fields, another functions. This is for window, console window. ओके सर. Okay, any doubt? Any other doubt? अजून काही क्वेश्चन आहेत का कोणाला? समजलं का ऍटलीस्ट काय असतं क्लास, काय असतं ऑब्जेक्ट, काय असतो? ओके, लेट मी जस्ट स्टॉप द रेकॉर्डिंग देन. विल मीट इन नेक्स्ट सेशन.